समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. प्रत्येक गृहिणींना स्वयंपाक करायचा असतात, घरातली कामं करायची असतात, कारण की तिची कामं तिलाच करावी लागतात. तिला कितीही जरी कंटाळा आला ना तरी सुद्धा तिची कामं तिला करायचीच असतात. परंतु कधीतरी आपल्याला अर्धा तास किंवा 1 तास मोका मिळालेला असतो आणि त्याच वेळेचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपले जे नंतर येणारा कंटाळा आहे तो कमी होणार आहे. तर चला मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे की वेळेची बचत कशा पद्धतीने करून आपण वेळेचं नियोजन करू शकतो. प्रत्येक भाजीला वाटण लागत असतं. प्रत्येकाकडे वाटण करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्याकडे काळ्या मसाल्याची भाजी जास्त प्रमाणात खाल्ली जाते. त्यामुळे मी काय करते, कांदा आणि खोबरं भाजून घेते. तर मी तेलामध्ये न भाजवता ते गॅसवर भाजवत असते, जेणेकरून ते वाटण जे आहे ना तर ते 8 दिवस सहज टिकू शकेल. असं केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण स्वयंपाक करतो किंवा भाजी करायला सुरुवात करतो तेव्हा पटकन भाजी होते आणि चपात्या होतात. म्हणजे आपला हा सुद्धा एक वेळ वाचत आहे. दररोजच तो कांदा भाजायचा किंवा खोबरं भाजायचं यापेक्षा जर आपण एकदाच खोबरं आणि कांदा भाजून ठेवला ना तर याचा आपल्याला खूप फायदा झालेला असतो. हे वाटण करत असताना याच्यामध्ये अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर टाकून हे वाटण आपण वाटू शकतो व हे फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस सहज टिकून राहतं. जेव्हा मिळेल त्या वेळामध्ये तुम्ही हे वाटण करून ठेवा आणि तुमचा स्वयंपाक पटकन करा. वाटणाबरोबरच आपल्याला शेंगदाण्याचा कुट्टा सुद्धा लागत असतो. सुकी भाजी असू द्या किंवा पातळ भाजी असू द्या, आपण शेंगदाण्याचा कुट्टा टाकत असतो. जेव्हा मार्केटमधून आपण शेंगदाणे खरेदी करून आणतो तेव्हा ते उन्हामध्ये खमंग वाळून द्यायचे आहेत. खराब जे शेंगदाणे आहेत ते बाहेर काढायचे आहेत व त्यानंतर शेंगदाणे भाजायला घ्यायचे आहेत. पण जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो तेव्हा अतिशय कमी गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. कमी गॅसवर का? कारण की जेव्हा आपण शेंगदाणे फुल गॅसवरती भाजतो तेव्हा ते पटकन भाजले जातात, म्हणजे ते करपले जातात. आणि जेव्हा आपण कमी गॅसवर शेंगदाणे भाजतो तेव्हा ते आतपर्यंत भाजले जातात आणि आपल्या भाजीला चांगला रंग येतो आणि चांगली चव येते. त्यामुळे जेव्हाही आपण शेंगदाणे भाजतो तेव्हा कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून ठेवायचे आहेत. जेवढा लागेल तेवढा कुट्टा करून ठेवायचा आहे आणि बाकीचे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते एका डब्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे खराब होणार नाहीत. आजही माझ्यासारख्या अनेक महिला आहेत ज्या घरी इस्त्री करत आहेत. स्वतःचे कुर्तीज असू द्या किंवा मुलांचे युनिफॉर्म असू द्या, मिस्टरांचे कपडे असू द्या, आजही आपण घरीच इस्त्री करत असतो. मग इस्त्री करण्याचा खूप कंटाळा येतो. खूप मोठे जर कपडे असतील ना तर 3 ते 4 तास सहज इस्त्री करण्यामध्ये जातात. मग अशा वेळेस काय करायचं आहे, मिस्टरांचे ज्या दिवशी आपण कपडे धुतो किंवा स्वतःचे कुर्तीज धुतो त्या दिवशी इस्त्री करून घ्यायची आहे, जेणेकरून जास्त कपडे पडणार नाहीत. आपण काय करतो, आज एकच ड्रेस धुतला आहे मग नंतर बघू 2-3 ड्रेस सोबत इस्त्री करता येईल असं करतो, पण ते मागं पडून आणि खूप सारे कपडे आपल्याला एकटीलाच करायचे असतात इस्त्री. त्यामुळे काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही कपडे धुता त्याच दिवशी लगेच इस्त्री करून घ्यायची आहे. अनेक पदार्थांमध्ये आपण कढीपत्त्याचा वापर करत असतो. डाळ, खिचडी, मसाले भात, पोहे, उपमा, सांबर किंवा एखाद्या भाजीमध्ये सुद्धा आपण कढीपत्ता वापरत असतो. कढीपत्त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप उत्तम असतो. पण प्रत्येकच वेळेस आपल्याकडे कढीपत्ता आहे असं नाही. मग काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला जास्त कढीपत्ता कुठे मिळतो तिथून आणायचा आहे, घरी आल्यावर स्वच्छ धुवून काढायचा आहे व त्यानंतर छान वाळून द्यायचा आहे. वाळल्याच्या नंतर काय करायचं आहे, एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. थोड्याशा तेलामध्ये तो कढीपत्ता भाजून खरपूस भाजून घ्यायचा आहे. असा कडक भाजल्याच्या नंतर तो जो कढीपत्ता आहे तर तो आपण बंद डब्यामध्ये महिनाभर ठेवू शकतो. जेव्हा कोणतीही भाजी करतो तेव्हा पटकन तो कढीपत्ता वापरायचा आहे. खिचडी करत असताना सुद्धा आपण तो कढीपत्ता जर वापरला तर खूप छान लागतो, आरोग्यासाठी उत्तम आहे. तर तुम्ही सुद्धा या कढीपत्त्याचा वापर असा करू शकता, कारण की बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला कढीपत्ता मिळेलच असं नाही. जेव्हा मिळतो ना तेव्हा अशा पद्धतीने त्याचा वापर नक्कीच करायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण वेळेची बचत करून अनेक गोष्टी करू शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी कोणती गोष्ट आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.